नमस्कार, अक्षदाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण मिक्स डाळीपासून एक मस्त आणि हाय प्रोटीन अशी एक रेसिपी बनवतोय जी की लहानांना मोठ्यांना सगळ्यांना खूप आवडेल। इथे मी काही डाळी रात्री भिजत घातल्या होत्या, तर त्यामध्ये अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी चना डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ घातली आणि यामध्ये मी पिवळे मूग अर्धी वाटी घातली। जर तुमच्याकडे हिरवे मूग असतील तर हिरवे मूग देखील तुम्ही यामध्ये घालू शकता आणि एक वाटी तांदूळ घेतलेत। याचं सगळं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळेल। तर हे मी रात्री स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातलं होतं। हे स्वच्छ धुवून रात्री भिजत घालायचं आणि सकाळी आता यातलं पाणी काढून टाकायचं आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचंय। या डाळीमधलं मी पाणी काढून घेतलंय। आता ही डाळ आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचंय। हे मी 2-3 वेळा बारीक करून घेणार आहे। यामध्ये अजून काही बाकीचं घालण्याची गरज नाहीये, पण तुम्हाला यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची घालायची असेल तर घालून घेऊ शकता। पण यामध्ये मी हे असंच बारीक करून घेते। लागलं तर थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला एकदम स्मूथ असं बारीक करून घ्यायचंय। हे आता मी इथे सगळं बारीक करून घेतलंय। आता हे आपल्याला फर्मेंट वगैरे करायचं नाहीये, याचे डायरेक्ट डोसे बनवायचे आहेत। पण याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होण्यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी घालतेय। डोसा बॅटरचं आपण जसं बॅटर बनवतो तसंच याचं बॅटर बनवून घ्यायचंय। कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित आहे। आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय। अजून बाकी काहीही मसाले यामध्ये घालण्याची अजिबात गरज नाहीये। फक्त मीठ घालायचंय आणि पाणी घालून याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घ्यायची। हे बघा, हे अशा पद्धतीची। आता हे मी बाजूला ठेवते। आपण यासाठीची चटणी बनवूया आणि मग हे डोसे बनवूया। चटणी बनवण्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलंय। हे 2 वाटी ओलं खोबरं आहे। हे या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर आहे। यामध्ये मी 2 मिरच्या घालतेय। तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता आणि यामध्ये फुटाण्याची डाळ घालू शकता किंवा इथे माझ्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं कूट आहे, हे मी यामध्ये घालते। फुटाण्याची डाळ आता माझ्याकडे नाहीये, त्यामुळे हे मी घालते। फुटाण्याच्या डाळीमुळे खूप छान अशी चव येते। नसेल तुमच्याकडे तर शेंगदाणे तुम्ही घातलेत तरी देखील चालेल। याच्यामुळे ही जी चटणी आहे ती छान एकजीव होते। तर हे मी 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालतेय। पहिल्यांदा आपण हे सगळं बारीक करून घेऊया। हे खोबरं मी थोडंसं जाडसर वाटून घेतलंय। आता यामध्ये आपल्याला दही घालायचंय। तुम्हाला दही आवडत नसेल, नाही घातलं तरी चालेल, तर फक्त त्यामध्ये तुम्ही 1 चमचा लिंबाचा रस घालू शकता। आता यामध्ये मी 2 चमचे दही घालतेय आणि यामध्येच मी चवीपुरतं मीठ घालतेय आणि थोडंसं पाणी घालायचंय आणि हे एकदम स्मूथ असं वाटून घ्यायचंय। ही आपली चटणी मस्त अशी तयार आहे। याला आता आपल्याला तडका द्यायचा आहे। त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करून घेतलाय। यामध्ये फक्त 2 चमचे तेल घालायचंय आणि तेल गरम झालं की मग यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे आणि थोडेसे जिरे घालायचे। जिरे नसतील तुम्हाला घालायचे, नाही घातलेत तरी चालेल। आता मी याचा गॅस बंद करते आणि हा तडका आपल्याला याच्यावरती घालायचा आहे। ही मस्त अशी आता आपली चटणी तयार आहे। आता आपण डोसे बनवूया। डोसा बनवण्यासाठी इथे मी एक नॉनस्टिक पॅन गरम होण्यासाठी ठेवलाय। नॉनस्टिक पॅनच वापरला पाहिजे असं काही नाही, बिडाचा तवा देखील तुम्ही या ठिकाणी या डोशासाठी वापरू शकता। आणि हा डोसा मी वाटीने बनवणार आहे। तुम्ही पळीने देखील बनवून घेऊ शकता अशा पद्धतीच्या, पण वाटीने बनवल्यामुळे तो डोसा एकदम प्लेन होतो। पळीने बनवल्यामुळे थोडासा बनवताना तो वरखाली होतो, त्यामुळे एकसारखा शिजत नाही। वाटीने बनवल्यामुळे तो एकसारखा असा पसरला जातो आणि तो आपल्याला एकाच डायरेक्शन मध्ये बनवून घ्यायचा आहे। जर तुमचा तवा जुना असेल खूप, तर त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून ते तेल तुम्ही टिश्यू पेपरनी पुसून घ्या, कारण पॅन जर खूप ड्राय असेल तर त्याच्यावरती डोसा व्यवस्थित होत नाही। आणि हाय फ्लेम ठेवायची नाही सुरुवातीला, कारण जास्ती तवा तापला असेल तर डोसा पुढे पसरत नाही, मध्ये चिकटून बसतो। जर तवा जास्ती तापला असेल तर त्याच्यावरती थोडंसं पाणी टाका आणि ते कापडाने पुसून घ्या। इथे आता हा पॅन व्यवस्थित गरम झालाय। याच्यावरती हे बॅटर घालायचं अशा पद्धतीने आणि एकाच डायरेक्शन मध्ये हे आपल्याला पसरवून घ्यायचंय।
डोसा पसरवल्यानंतर हाय फ्लेम करायची. आता हा डोसा थोडासा ड्राय झाला आहे, याच्यावरती एखादा चमचा तेल सोडायचं आहे साईडने. आता हा साईडने थोडासा निघालाय, तुम्ही बघू शकताय. याची ही बाजू भाजण्याची अजिबात गरज नाही आहे. मस्त असा क्रिस्पी झालाय. हा मी आता काढून घेते. असे हे मिक्स डाळीचे डोसे आणि ही खोबऱ्याची चटणी तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. चला तर मग परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.